गाडी आली त्याची शूटिंग केली गाडी आली होते. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे एक नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या आपल्या चॅनल पिऊ की मस्तीमध्ये. आज आपण बाहेर निघालेलो फिरायला. फिरणारा जो ग्रुप आहे आज नवीन आहे. आज तेजश्रीचे कॉलेज फ्रेंड्स जे आहेत त्यांच्यासोबत आपण निघालो आहोत फिरायला. आणि लोकेशन आहे अलिबाग नायगाव बीचची. आणि बीचवर जाण्याचा प्रवास आता ऑलरेडी चालू आहे. पाऊस पडायला लागला, तुम्ही बघू शकता. अर्ध्या प्रवासामध्ये जोरदार पाऊस पडत होता. आपल्याकडे पनवेलला एवढा पाऊस नाही, पण इकडे भरपूर पाऊस पडतोय. तर चला बघूया रस्त्याचा प्रवास कसा होतोय आपला आणि कसे लोकेशनपर्यंत पोहोचण्याचा नयनरम्य दृश्य आपल्याला रस्त्यामध्ये दिसत आहेत ते. तर बघू शकता सगळे नवरे लोक बसलेत पोरांना सांभाळत एका गाडीमध्ये. आणि सगळ्या वाईफ लोक बायको आमच्या सगळ्या सेपरेट गाडीमध्ये आईस पैस येत आहेत. काय अत्याचार चाललाय आमच्यावर. नाही असं नाही आहे. त्यांनी बराच वेळ त्यांना घेतला होता. एक ठिकाणी उतरलो होतो तर सीट चेंज केलेत पोरांनी. वाव, ते लोटस सिटी फुलं आहेत ना, ते खायला जाम मजा येतो त्यांची फुलांसाठी. कमल काकडी आपल्या इथले ताल्यातलं तो काही तर अलिबागला पोहोचले. सगळ्यात पहिले आपण थोडा जेवून जाणार आहोत बीचवरती. त्यासाठी आपण आलेलो आहोत प्रतीक भाऊंच्या ओळखीने एक विलाला. तो आहे ऋषीवन विला. पुढं तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, फार उत्तम सोय इथं राहण्याची खाण्याची. एकदम व्यवस्थित रिजनेबल रेट्समध्ये देखील इथं आपल्याला सगळं प्रोव्हाइड केलं जातं. तर बघूया पुढं कसा प्रवास आपला चालू राहिला आहे तो. तर पोहोचलोय आपण आता ऋषीवन विलाला. आणि बघू शकता त्याची कशी ग्रँड एंट्री आहे. दोन्ही बाजूला कशी झाडं आणि मधून त्याची एंट्री. आणि आता आलेला आपल्या समोर हा ऋषीवन विला. गाईस कसे आहेत सगळे? तुमचं परत एकदा स्वागत आहे एक नवीन व्हिडिओमध्ये पिऊ की मस्तीमध्ये. आज आपण आलेलो आहोत ऋषीवन रिसॉर्ट अलिबागला. इथं स्विमिंग पूल आहे, तुम्ही बघू शकता. पिऊला स्विमिंग पूलमध्ये सारखं जायचं आहे. आम्ही जस्ट आता पोचलो तरी लगेच आलो आहे. पहिले आपल्याला जायचं आहे मम्माकडं. तुम्ही ऋषीवन रिसॉर्टचं तुम्हाला मी लोकेशन पाठवीनच डिस्क्रिप्शनमध्ये. खाली बस, खाली बस पहिले तिथं. खाली बस. घे हात पकड. ते त्याच्यात नाही यायचं. ए त्या बाजूला जाऊ नको, खोल आहे तिकडं. तर पोरांची एन्जॉयमेंट तर चालू आहे. त्यासोबत ही सगळी गँग, तेजस भाऊ, नितीन भाऊ, संदेश भाऊ, प्रतीक भाऊ आहे तिथं आपल्यासोबत. तर एन्जॉयमेंट चालू आहे. आम्हाला नको, आम्ही नंतर येऊ. आम्ही आमचे कपडे घालून येऊ भिजायला नंतर.
छोटे छोटे रो हाऊसेस आहेत तिथं ऋषीवनला, तुम्ही ते भाड्याने घेऊ शकता. बार्गेनिंग पार्ट आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने बार्गेन करू शकता त्यांच्याशी. लॉन आहे व्यवस्थित. तर आता लागलेली आहे भूक, तर जेवून घेऊया. जेवणासाठी सुरमई सुरुवातीला मागवले सगळ्यांनी स्टार्टर म्हणून. सुरमई सांगितली की पापलेट सांगितलेला? सुरमईला पापलेट एक पापलेट होता, 2 पापलेट. ठीक आहे चालेल. ती कशा खुर्ची रिकामी ठेवली? हा ती पण खुर्ची तुझ्यासाठी. जा बाकड्या कुठे आपला? हा जेंट्ससाठी. आणि लेडीजसाठी रूम. बरे बसलेत. मासे पकडता का रे? हा चला, तो रिसॉर्टमधनं आता आम्ही पुढचा प्रवास चालू केलेला आहे. आता आलेलो आहोत नागाव बीचला. सगळी गँग इथं आहे मागं. पिऊ कडी यायचे करतो. गँग इथं आहे. कडी घ्यायचं तुका? लहान आहे कडी यायला. तेव्हा ते बघ समोर आहे नागाव बीच. सनसेटचा टायमिंग आहे. संध्याकाळच्या टायमाला आलो आहे. थोडा उन्हाचा मार कमी बसल आणि थोडी जास्त मजा करता येईल म्हणून. कसं लाठा दिसतात बघ मस्त. भरती चालू आहे ना. तर हॉर्स है तिथं. घोड़ा घास से दोस्ती कर रहे थे उधर. आएगा क्या? घास से दोस्ती कर रहा है उसको ही खरा. वो भी घोड़ा उधर देख. हा किती हॉर्स आहेत तिथं. हॉर्स आहेत. सकाळी रायडिंग करतात, संध्याकाळी सोडून देतात का काय ना. मस्त सैरसपाटा चालू आहे. तेवढ्यात लक्षात आलं की इथं कोळी लोकांनी जस्ट थोडी मच्छी पकडून जाळा आता आणलेला आहे. आपण बघूया कशी कोणती मच्छी पकडली त्यांनी. जाळ्यामध्ये मच्छी कशी सापडले. मोठमोठे मासे आहेत. कुठली आहे बघा ना. दादा कुठली मच्छी आहे ती मोठीवाली? रेकूट. किती फिश पकडले यांनी. त्याच विचारलं बघतोच पहिल्यांदा तो मासा. पाण्यात नको जाऊ.
रेपटी रेपटी मोठी लाटवली बापरे. कामच झाला. चला मच्छी पकडून झाले तर पोळी बांधव आता सगळे जाळं व्यवस्थित परत एकदा बांधून ठेवतायत दव्याने उद्या मच्छी पकडण्यासाठी. आता आपला आजचा फिरून झालेला आहे. आता इथून निघूया आणि इथून आपण निघालो आहोत प्रतीक भाऊंच्याच ओळखीच्या ठिकाणी एक बंगलो आहे त्यांचा. तिथं आपल्याला जायचं आहे. आज राहायची सोय तिथंच आहे आणि रात्रीचं जेवण ही चुलीवरचं जेवण बनवणार आहोत. नितीन भाऊ बनवणार आहेत स्वतःच्या हाताने. तो जेवण करणार आहोत आज रात्री. मस्त गप्पा गोष्टी करणार आहोत. एन्जॉय करणार आहोत आजची रात्र. तर चला बघूया बंगल्यापर्यंत जायचा रस्ता तुम्हाला कसा वाटतं ते. चल बाजूला गाडी येते आतमध्ये. गाडी येते आतमध्ये. चल इथं मस्त तुम्हाला क्रिकेट खेळा जागा आहे बघ. आता आम्ही आलेलो आहोत एक काय बोलू शकतो रो हाऊस, पर्सनल रो हाऊस इथं आलेलो आहोत. प्रतीक भाऊंच्या ओळखीचं आहे आणि बघू शकता बाहेरनं तर तुम्ही बघितलंच. त्याच्यात फेकाफेक नको करू काय आता चटका लागल. त्यानेच काढली ती. जाऊ दे पिऊ दे थोडीशी. तर गुड मॉर्निंग मित्रांनो. काल रात्री खूप एन्जॉय केला. मजा आली. सकाळ तुम्ही आता बघू शकता 4 वाजता गप्पा गोष्टी संपल्या आणि 4 वाजता झोपायला आलो आणि पहाटे 8 वाजता पहाटे मॉर्निंगला 8 वाजता उठलेलो आहोत. मजा आली खूप आणि काय बोलू जाम एन्जॉय केला काल. तर आता दुसरा दिवस उजडलेला आहे. नाश्ता करून झालेला आहे आमचा सगळ्यांचा. निघाचा वेळ झाला आहे. मस्त खूप मजा आली. बीच एकदम सुंदर वाटत होता कारण काल जो जे क्लाउड्स झालते तिथं त्यामुळे तो एकदम सुंदर दिसत होता. फोटोशूट केला व्यवस्थित. सगळ्यांनी खूप मजा केली. पोरांना खूप आवडलं. स्विमिंग पूलमध्ये तर मजा केलीच आहे. आज त्यांची शाळा सुरू होते. पहिला दिवस आहे शाळेचं. तर आम्हाला तर निघायला लागेल. पोचूया पनवेलला आणि आपापल्या कामाला लागूया आणि नेक्स्ट टाईम परत येण्याचा प्रयत्न करूया. परत एकदा मजा करूया. विठ्ठल कामातला आलेलो आहोत. जेवणाची थोडी तयारी चालली तर जेवून घेऊया. भूक लागले भरपूर. पनवेलला जायचं आहे. कामावरती पण जायचं आहे. तर चला आतमध्ये जाऊन बघूया. चल रे इथं काय थांबलंय. सगळ्या आतमध्ये बसलेत. चल. तर बघा विठ्ठल कामाचा आतला एरिया. ती सगळी गँग यांच्यावर मस्त वगैरे फिरून आपण एन्जॉय केलेलं आहे.
तिला रडू लागलं. जे हातातली एक वस्तू घ्यायची पडते. अजिबात ना गाडी मस्त तुली आत्ता उठली. तुम्ही त्या घ्या. खेळत्या आत्ता. नको आता रड. 2% बॅटरी आहे, जेवढा निघेल तेवढा काढेल. तो घे ना तिच्याकडून. मला प्लेट आणा कांदा आणा वेगळा ना. आणि हे बघ कांदा बघ कसा आहे. हे मिक्स व्हेजिटेबल्स आहे ना, दाल तडका. फ्राईड राईस तिकडे जायलाच नको, तिकडे तिकडे गेलो तर व्हिडिओ नॉन व्हेजिटेरियन होईल.